सब्सक्राइब करा मराठी कन्याला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा. नमस्कार मित्रांनो, मी स्मिता. मी अमोल. मराठी कन्याच्या ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आपण आज थेट कुठून स्वागत करतोय? आपण आज आहोत आजोबागडाच्या पायथ्याला. म्हणजे आता अजून पोहोचलो नाहीये, थोड्या वेळात पोहोचू तिथे. आणि बऱ्याच दिवसापासून जी इच्छा होती की इथे आपल्या गावाच्या जवळच आजोबागड आहे तर जाऊया म्हणून. म्हणजे मी आज एवढे सगळे गड फिरलोय, पण आजूबाजूचे म्हणतात की जवळचे कधी गेलो नाही, तर चाललो आम्ही आज तिकडे. तर मग तिथे जाण्याआधी थोडा आजूबाजूच्या निसर्गाचा थोडा आस्वाद घ्यायला थांबलो होतो. तर चला मग पटापट व्हिडिओची सुरुवात करूया. हाउ इज द जोश? हाय सर. वाटत नाही. तर आपण अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय. इथे गाडी आपण ठेवली आहे आणि वरती ॲक्च्युली आश्रमापर्यंत गाडी जाते, पण आता पावसाच्या पाण्यामुळे असे खूप खड्डे झालेत मोठे मोठे ते पण, त्यामुळे आम्ही रिस्कच घेत नाहीये, गाडी इथेच ठेवली आणि जाऊ शकत नाही गाडी. हां, खूप मोठे मोठे म्हणजे भलेही रॉयल एनफिल्ड असली तरीही आम्हाला रिस्क घ्यायचीच नाही, कारण खूप मोठे खड्डे दाखवते मी तुम्हाला. आम्ही पुढे जाऊन परत खाली उतरून आलोय, कारण तिकडे ते बघितले अवस्था म्हटलं नाही नाही इथे अशक्य, चालतच जाऊया. मग आता गाडी इथे लावली आणि चाललोय. चला, ॲक्च्युली आम्ही काल रात्रीच गावात आलोय, म्हणजे गावी आलोय. रात्री आलो आम्ही 9:30 जेवलो आणि लगेच झोपलोच. आणि मग सकाळी बरोबर 5 उठून आम्ही सगळं आवरून 6 घर सोडले. आणि आता जवळपास 7:30 वगैरे झाले असते. तर आता आम्ही म्हणजे निघालो तेव्हा अंधार होता, आता बऱ्यापैकी उजाडले. आता आम्ही ट्रेक चालू करतो. ॲक्च्युली अमोलला जसं किती झालं होतं, ट्रेक केलं नाही आहे कुठे जायचं आहे, तर त्यानेच ठरवलं की आपल्या गावातच आहे आजोबा, तर तिकडे जाऊया. आजाचा पर्वत काय बोलतात ते लोक? नाही, आपण आता खाली विचारलं ते काय बोलले, आजाचा पर्वत. आजा पर्वत. तर चला मग सुरुवात करूया. दमणार नाहीस ना आता एवढ्या दिवसांनी? बच्चे अभी तू चढ़ने को चालू कर, फिर मैं देखते है. फिर शूट तो आएगा ही ना. बघा अर्धा रस्ता ही अशी दगडी दगडी आहेत आणि माती, आणि पुढे तुम्हाला दाखवते मोठमोठे खड्डे पडले आहेत अक्षरशः. मला वाटतं पावसामुळे झालेत ना ते. माती वाहून जाते. दिसत आहेत याच्यातनं गाडी नेणं म्हणजे इम्पॉसिबल. हे असे पूर्ण वरपर्यंत असाच रस्ता दिसतोय. मस्तपैकी ना असे दोन्ही बाजूला जंगल आहे आणि अशी पोचलो. ओके, आणि अशी छोटीशी वाट आहे मागे दिसते बघा. मस्त वाटते, खूप दिवसांनी आलो आहे.
आणि हां ओके आश्रमाजवळ पोचलो आम्ही. इथपर्यंत मागे आम्ही ऐकलं होतं की गाडी येते, पण रस्ता तुम्ही बघितलाच कसा येतो, त्यामुळे इथपर्यंत गाडी आणणं मुश्किल होतं. पण जर तुम्ही येणार असाल तर चांगले ट्रेकिंग शूज घालून या, कारण मोठमोठी दगडे आहेत, पाय ट्विस्ट होऊ शकतो. सो चप्पल स्लीपर असं काही घालून येऊ नका, सँडल बिंडल, चांगले शूज घालूनच या. आपण जिथे गाडी लावली तिथून एक 15 ते 20 मिनिटं इथे या वाल्मिकी ऋषींच्या आश्रमापर्यंत यायला लागतात. खूप छान असं परिसर आहे, इथे वाल्मिकी ऋषींची समाधी आहे, त्यानंतर इथे काही तुम्हाला विरगळी बघायला मिळतात. समाधीच्या वरती जे दगड लावले असतात ते तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि असं छान परिसर, एकदम शांत निवांत आणि चांगला टाईम तुम्ही इथे येऊन घालू शकता. आणि इथून पुढे अजूनवरती सीतामाई पाळणा आहे, जिथे लव आणि कुशचा जन्म झाला होता, असे म्हणजे ही आजा पर्वताला नाव ह्याच्यामुळेच पडलेलं आहे. वाल्मिकी ऋषी त्यांनी इथे लव आणि कुशला इथे वाढवलं आणि वरती सीतामाई पाळणा आहे, तिथे जाऊन आपण ती जागा बघूयाच. आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला आसनगाव, त्याच्यानंतर शहापूर, डोळखांब आणि ढेणे असं करत करत तुम्हाला यायला लागेल. तर सध्या परिस्थितीला बसेसची फ्रिक्वेन्सी कमी आहे, पण जर तुम्ही ओन व्हेकल प्रेफर केलं तर तुम्ही इकडे येऊन चांगला टाईम घालू शकतात. म्हणजे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जवळच आहे. तर या आश्रमाच्या इथूनच सरळ असा खाली एक रस्ता चालला आहे, तिथे आहेत पाण्याचे कुंड, ते आम्ही बघायला चाललो आहे. आता जे कोणी रेग्युलर आमचे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल की अशा ट्रेक करताना ज्या अशा धबाड्या पायऱ्या असतात ना, त्या अजिबात आम्हाला आवडत नाहीत. इथे पुढे असा एक धर्मशाळा बनवली आहे, त्या धर्मशाळेच्या पाठीमागून असा एक रस्ता वरती सीतामाई पाळण्याकडे जातो, तर आपण तिकडेच चाललो. हे बघा, ही अशी बारीकशी वाट आहे, म्हणजे अशी चारी बाजूनी असे झाडच दिसत आहेत आणि वाटतच नाही असं वाटतं पुढे रस्ता बंद झाला आहे, पण पुढे आहे रस्ता. ॲक्च्युली वर जाताना ना वाट समजत नाही आहे, म्हणून काही काही दगडांवरती असे पिवळ्या किंवा सफेद रंगाचे असे बाण केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला समजेल की इथून असं वरती जायचं. असं का बसलं आहेस? तर अजून तिथपर्यंत जायचंय. काल आम्ही जेव्हा ट्रेक चालू करत होतो तेव्हा एक माणूस दिसला, त्याला आम्ही विचारलं की काका इथून किती वेळ लागेल, तर तो बोलला आश्रमापर्यंत जायला अर्धा तास आणि तिथून वरती 15 मिनिटं. ही अशी माणसं ना प्रत्येक गावात असतात. आपण ट्रेकला जातो ना, तिथे विचारलं की इथे वरती यायला किती वेळ लागेल, तुम्ही काय नाही एक 15 मिनिटात पोहोचाल तुम्ही. आणि एवढं फसवेगिरी मी कधी आयुष्यात बघितली नव्हती. जवळपास एक तास झाला आम्ही चालतोय, पण त्याची 15 मिनिटं काय आमची संपत नाही. 1.5 तासाचा असा पण ट्रेक आहे खाली, पण म्हणून 15 मिनिटं नाही ना बोलायचं. माझ्यासारखी लोक हे होतात ना की लोकांसाठी मोटिवेशन असते ते असं 15 मिनिटं असं 15 मिनिटं आहे इथेच आहे इथेच असं बोलायला बघा. मागे वाट दिसत पण नाहीये, आजूबाजूला अशी जंगल दाट असं म्हणजे ती झाड आहेत ना की खरंच रस्ता पण दिसत नाहीये. चल आला एक 5 मिनिटं. हे बघा हे असे बघा 5 मिनिटं चल पुढे. अशी उभी चढाई आहे अशी उभी, त्याच्यामुळे असं थोडस एनिवेज पोचतच आहे. चलो जय श्रीराम जय श्रीराम. तुम्हाला माहिती का समोर काय दिसतंय?
नाही माहिती काहीच दिसत नाहीये, कारण धुकंच धुकं आहे, खूप जास्त धुकं आहे वरती. आम्ही बसतो थोडा वेळ, वाट बघतो की धुकं जाईल, कारण तुम्हाला खरं सांगू खाली खूप सुंदर दृश्य दिसणार आहे असं वाटतंय. म्हणजे ऑफकोर्स दिसणारच आहे, वाटतंय काय त्याच्यात पण. आणि इथून जे खालून जे सुंदर हे जे पिवळी पिवळी मस्त फुलं दिसत आहेत ना यार, हे धुकं गेलं पाहिजे अर्षात. पण पोचलो आम्ही आता, हे बघा इथे पाळणा कुठे गेला कुठे गेला. हा इथे आहे का, हा धुक्यामुळे खरंच काय दिसत नाही रे. तिकडे आता जाते वरती आणि दाखवते. पाय खूप सांभाळून ठेवायला लागतात, जागोजागी फक्त खेकडेच खेकडे आहेत बारीक बारीक. म्हणजे आता आपण मला वाटतं ऑक्टोबरमध्ये आलो आहे म्हणून आहेत ना, अदरवाईज काय अदरवाईज नसतील ना एवढे खेकडे बाहेर. तेच. ओ बाबा अरे, एक मिनटं एक मिनटं. ट्रेक करत करत वरती आलात ना की तुम्हाला असं हे रेलिंग लावलेलं दिसेल आणि या पायऱ्या दिसेल दगडी. तिथून असं वरती आलं ना की ते आहे पाळणा. आता त्यांनी मला वाटतं गावातल्या लोकांनी लाकडी पाळणे लावून ठेवले आहेत तिकडे. असं ट्रेक करून वरती आलं ना की मस्त बघा तांदळाची भाकर वाटली, पाट्यावर वाटलेली मिरची चटणी आणि पापड, लाईफ सॉर्टेड एकदम. आता निसर्गात मस्त बसून एन्जॉय करत सुख उपभोगत पोटभर जेवायचं या जेवणा. आणि एवढं ट्रेक करून आलं ना की अशी मरणाची भूक लागलेली असते ना, त्यामुळे ते जेवण एवढं गोड लागतं ना. या तुम्ही पण जेवण. पुन्हा एकदा डोळ्यात निसर्ग साठवून आपण इथून निघतोय आणि या ठिकाणाचा या निसर्गाचा निरोप घेतोय. आणि म्हणजे एवढ्या जवळपास 6-7 महिन्यानंतर परत निसर्गात येऊन खरंच खूप छान वाटलं. खरंच खरंच. नाही आता मध्ये पण आपण आलो होतो गावी, आम्ही निसर्गाच्या सानिध्यात येतोय पण एवढ्या डोंगरामध्ये दिवसांनी सह्याद्रीत आलो ट्रेक केलं तर खरंच खूप छान वाटतंय. आता मला वाटतं मी आम्ही खाली जाताना काही शूट नाही करणार, डायरेक्ट खाली गेल्यावरच आपण भेटू. ओके चलो. पूर्ण ट्रेक करून आता आम्ही आश्रमाचा इथे पुन्हा रिटर्न आलो आहे. पण आम्ही जेव्हा सकाळी आम्ही लवकर आलो होतो ना तर तेव्हाचा बघितलं असेल तुम्ही आजूबाजूला आश्रमाजवळ कसं दिसत होतं. आणि आत्ता बघा मागे माणसं पण आहेत, जनावर पण आहेत, म्हणजे गुरं चरतायत तिकडे. म्हणजे यांची दोघांची मस्ती चालली आहे. आणि इथे सगळी आजूबाजूला माकडं पण दिसायला लागली होता आणि माणसांची पण गर्दी आली. आणि आम्ही उतरत होतो तेव्हा माणसं म्हणजे मुलं ट्रॅक करत होती, मुलं मुली. सो बरं झालं आम्ही लवकर उतरलो ते, म्हणजे लवकर जाऊन आलो. ओ किती छान वाटत आहे. चला आता डायरेक्ट मला वाटतं गाडीवर बसू आणि घरी जाऊ, है ना. गावच्या घरी म्हणजे. हा हा गावच्या घरी. चला फायनली आपल्या डुगडुगला तिकडे पार्क करून आम्ही चाललोय आपल्या घर, कारण खूप भूक लागली आहे. आणि हा भात बघा केवढा आलाय, झोपलाय अक्षरशः बघा. पाऊस, हत्ती नक्षत्राचा पाऊस आहे ना, हत्ती नक्षत्राच्या पावसामध्ये असा भात झोपतो. मध्ये असं झालं की लोक बोलतात तिकडचे की हत्ती नाचून गेला.
तर वेळ आली आता आपली गावाला निरोप द्यायची. ऍक्च्युली काल आम्ही आलो, आंघोळ केली पहिले सगळ्यात आधी, आणि मग पोटभर जेवलो, त्याच्यानंतर 2 तास झोपलो, आणि मग संध्याकाळी उठून परत मग आम्ही काहीच रेकॉर्ड वगैरे काहीच केलं नाही. तर आता थेट आपण सकाळी भेटतोय, आणि नाश्ता वगैरे झाला आता करून, आता आम्ही निघूच थोड्या वेळाने, आणि पुन्हा एकदा आम्ही हा सगळा निसर्ग डोळ्यात सामावून निघतोय. माझं नवीन हेल्मेट, यु नो. तर अशा प्रकारे आपण राहून निघायचंच आहे ना, तर अशा प्रकारे आपण आता निघालेलो आहोत, आणि पोहोचायला किती वेळ लागेल असं 1.5 तास जाईल. आत्ताच जस्ट निघालो आहे. व्हिडिओ इथेच संपू. या व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके दादा, बाय.